विद्यार्थी मित्रांनो, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 मध्ये प्रकरण क्रमांक 3 सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 2 यामध्ये लेक्चर नंबर 4 मध्ये आज आपण मानवातील लैंगिक प्रजनन याचा अभ्यास करणार आहोत। पहा, थोडे आठवा असं लिहिलेलं आहे पुस्तकामध्ये, रासायनिक नियंत्रणाद्वारे कोणकोणती संप्रेरके मानवी प्रजनन संस्थेची कार्य नियंत्रित करतात, तसेच पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये कोणती संप्रेरके वयात येताना शारीरिक बदल घडवण्यास कारणीभूत ठरतात। लग्नाच्या वेळी मुलीचे वय किमान 18 व मुलाचे वय किमान 21 वर्षे असावे या कायद्याचे महत्त्व सांगा। आनुवंशिकता आणि परिवर्तन या पाठामध्ये आपण पाहिलं आहे की पुरुषांमध्ये XY ही लिंग गुणसूत्रे असतात, बरोबर आहे। त्याचप्रमाणे स्त्रियांमध्ये जर पाहिलं तर स्त्रियांमध्ये XX ही लिंग गुणसूत्रे आहेत। आता या लिंग गुणसूत्रामुळे स्त्री आणि पुरुषाच्या शरीरामध्ये विशिष्ट अवयव असलेल्या काय तयार होतात, तर प्रजनन संस्था तयार होतात। त्यामध्ये पुरुषांमध्ये Y गुणसूत्र हे कसे असते तर वेगळे असते, तर स्त्रियांमध्ये X गुणसूत्र हे गुणसूत्र स्त्रीमध्ये पण असतं आणि पुरुषांमध्ये पण असतं, म्हणजे दोन्हीमध्ये हे X हे गुणसूत्र असते। म्हणजेच Y हे गुणसूत्र पाहिलं आपण तर ते फक्त पुरुषांमध्ये असतं, म्हणजेच पुरुषत्वासाठी कारणीभूत असे कोणते गुणसूत्र आहे तर Y गुणसूत्र आहे। आता X गुणसूत्र हे स्त्रीत्वासाठी आहे। मग पुरुषामागे X गुणसूत्र कशासाठी असते? आता आपण पहा तर मानवी प्रजनन संस्था कशी असते व तिचे कार्य कसे असते याचा पहिल्यांदा आपण अभ्यास करूयात। पहिली मानवी प्रजनन संस्था बघायची, त्यामध्ये पुरुष प्रजनन संस्था पाहूयात आपण। त्याची आकृती इथं दिलेली आहे। पहा, मानवी पुरुष प्रजनन संस्था ही कशाकशाने बनलेली आहे तर ही वृषण हे जे दोन दिसतात याला काय म्हटलं जातं, वृषण। त्यानंतर विविध वाहिन्या आणि नलिका, ह्या नलिका आहेत, वाहिन्या आहेत, नलिका आहेत, तसेच आणि ग्रंथी पण आहेत। पहा, यामध्ये ग्रंथी आहेत, पुरस्थ ग्रंथी आहेत, ठीक आहे। अशा वेगवेगळ्या यांनी ही बनलेले असतात, म्हणजे विविध वाहिन्या आहेत, त्यामध्ये वृषण आहे आणि ग्रंथी आहेत, असं मिळून हे पुरुष प्रजनन संस्था बनलेली आहे। आता हे जर वृषण बघितलं तर वृषण कुठं असतं तर वृषण हे उदर पोकळीच्या बाहेर वृषण कोशामध्ये असते। आणि या वृषणामध्ये काय असतं तर यामध्ये असंख्य शुक्रजनन नलिका असतात। यामध्ये काय असतात तर असंख्य शुक्रजनन नलिका असतात। त्यांच्यामध्ये असलेल्या जननद अधिस्तराच्या पेशी, ह्या त्यांच्यामध्ये ज्या काही पेशी आहेत त्या पेशींचं नाव काय आहे तर त्या पेशीचं नाव आहे जननद अधिस्तराच्या पेशी। या पेशींमध्ये अर्धसूत्री विभाजन पद्धती होते आणि यांपासून शुक्रपेशी तयार होतात। यामध्ये काय तयार होतं तर अर्धसूत्री पद्धतीने विभाजन होतं आणि त्यापासून शुक्रपेशी तयार होतात। पहा, हे जे काही तयार झालेल्या शुक्रपेशी आहेत, या शुक्रपेशी ही जे काही नलिका दिसते तुम्हाला, या नलिकांद्वारे, विविध नलिकांद्वारे पुढे पाठवले जातात। ही पुढे पाठवली जातात, हे शुक्रपेशी पुढे पाठवले जातात। या नलिकाचा क्रम जर पाहिला आपण तर त्या नलिकाचा क्रम कसा आहे बघा, वृषण जालिका काय आहे, पहिली वृषण जालिका आहे, त्यानंतर पहा काय आहे, अपवाहिनी आहे, त्यानंतर शुक्रवाहिनी आहे, अपवाहिनी नंतर अधिवृषण, नंतर शुक्रवाहिनी आहे, त्यानंतर स्खलन वाहिनी आहे, मूत्रजनन वाहिनी आहे, असा असतो। यांचा क्रम जर बघितला तर पहिली वृषण जलिका, ही वृषण जलिका आहे, हे जे दिसते इथून हे वृषण जलिका आहे, त्यानंतर अपवाहिनी आहे, पुढची अपवाहिनी आहे, त्यानंतर अधिवृषण आहे, त्यानंतर पुढची कोणती आहे तर शुक्रवाहिनी आहे, पाहिजे दिलेली आहे, ही पुढची आहे शुक्रवाहिनी आहे, त्यानंतर हे पुरस्थ ग्रंथी, त्या वरती ही जी आहे ती स्खलन, हे बघा इथं लिहिलेली आहे, ही वरची, इथली ही स्खलन वाहिनी आहे। याप्रमाणे या वाहिन्यांचा काय आहे तर क्रम आहे। त्यानंतर मूत्रजनन वाहिनी असते, यामध्ये मूत्र त्यामध्ये गोळा केलं जातं। शुक्रपेशी जशा एका वाहिनीतून पुढच्या वाहिनीमध्ये हे शुक्रपेशी, पहा इथून एका वाहिनीपासून पुढच्या पेशीमध्ये काय होतात तर ते ढकलले जातात, तसतसं ते शुक्रपेशी तसे ते काय होतात तर परिपक्व होतात आणि परिपक्व झाल्यानंतर ते फलन करण्यास पात्र बनतात। आता या शुक्राशयाचा स्त्राव स्खलन ग्रंथीमध्ये स्त्रवला जातो आणि नंतर पुरस्थ ग्रंथी आणि काउपर्स ग्रंथी त्यांचा स्त्राव हा मूत्रजनन वाहिनीमध्ये स्त्रवतात। हे सर्व स्त्राव आणि शुक्राणू मिळून
रेत म्हणजेच त्याला वीर्य तयार होते. त्यानंतर हे जे रेत आहे म्हणजे वीर्य आहे ते श्लेष्माद्वारे बाहेर सोडले जाते. मानवी पुरुष प्रजनन संस्थेमध्ये मूत्रजनन वाहिनी, त्यानंतर पुरस्थ ग्रंथी, वृषणकोश व शिश्न वगळता उर्वरित सर्व अवयवांची एक जोडी असते. त्यानंतर पुढची आहे पहा मानवी. आता स्त्री प्रजनन संस्था पाहूयात आपण. स्त्री प्रजनन संस्थेमध्ये असणारे सर्व जे अवयव आहेत ते उदर पोकळीमध्येच असतात. यामध्ये अंडाशयाची एक जोडी असते, दिसते इथं अंडाशयाची. ही अंडाशयाची इकडे एक आणि इकडे अशी एक अंडाशयाची जोडी असते. त्यानंतर अंडनलिकेची जोडी आहे, ही नलिका आहे पहा इथं वरून दिसते. इथं एक अंडनलिका आहे आणि इकडं पण एक अंडनलिका आहे. अंडनलिकेची पण एक जोडी आहे. त्यानंतर इथं काय आहे तर हे मध्यभागी हे गर्भाशय आहे. त्यानंतर खाली काय आहे तर योनी आहे. तर या पद्धतीने याचा समावेश असतो. या व्यतिरिक्त बर्तोलिन्स ग्रंथीची एक जोडी असते. साधारणपणे पहा प्रत्येक महिन्याला एक अंडपेशी, यात हे जे काही अंडाशय आहे त्यामध्ये अंडपेशी आहेत, बरोबर आहे. तर यातले एक अंडपेशी आळीपाळीने एका अंडाशयातून उदर पोकळीमध्ये सोडले जातात. पहा यातून अंडपेशी काय होते तर इथं सोडले जातात, उदर पोकळीमध्ये सोडले जातात. अंडनलिकेच्या टोकाचा भाग नरसाळ्यासारखा असतो. या अंडनलिका ही जर तुम्ही अंडनलिका बघितली तर हा टोकाचा भाग बघितला तर तुम्हाला कसा नरसाळ्यासारखा दिसून येतो. त्याच्या केंद्रभागी एक छिद्र असते. त्या छिद्रातून अंडपेशी अंडनलिकेमध्ये प्रवेश करते. पहा या अंडनलिकेच्या इथं काय आहे, एक छिद्र आहे आणि या छिद्रातून काय होते तर केंद्रभागी एक छिद्र असते आणि त्या छिद्रातून काय होते तर अंडपेशी अंडनलिकेमध्ये प्रवेश करते. या अंडनलिकेमध्ये ही अंडपेशी काय होते तर प्रवेश करते. अंडनलिकेच्या आतील पृष्ठभाग बघितला, या अंडनलिकेच्या आतील पृष्ठभाग बघितला तर तो रोमक असतात. आणि ही रोमक काय करतात तर ही रोमक या अंडपेशीला या गर्भाशयाकडे ढकलण्याचं काम करतात. पहा इथं अंडाशय आहे, यातून एक अंडपेशी निघाली, या टोकातून निघालून ही पुढं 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 अंडनलिकेतून कुठं जाते तर ही गर्भाशयामध्ये जाते. आणि गर्भाशय ढकलण्याचे काम कोण करतं तर इथं रोमके असतात अंडनलिकेमध्ये आणि ते रोमके त्या अंडपेशीला काय करतात या गर्भाशयामध्ये ढकलण्याचं काम करतात. त्यानंतर युग्मक निर्मिती कशी होते पहा. शुक्रपेशी म्हणजे शुक्राणू आणि अंडपेशी ही दोन्ही युग्मके अर्धसूत्री विभाजनाने तयार होतात. पुरुषाच्या वृषणामध्ये आपण पाहिलं यौवन अवस्थेपासून पुढे मरेपर्यंत शुक्रपेशी तयार केले जातात. आता स्त्री भ्रूणाच्या जन्माच्या वेळी त्यांच्या अंडाशयामध्ये 2 ते 4 दशलक्ष इतक्या मोठ्या संख्येत अपक्व अंडपेशी असतात. पुरुष जर आपण बघितला तर त्या पुरुषांमध्ये जे काही वृषण असतं त्या वृषणामध्ये यौवन अवस्थेपर्यंत ते मरेपर्यंत शुक्रपेशी या तयार केले जातात. आणि स्त्रीमध्ये जर बघितलं आपण तर स्त्रीच्या जन्माच्या वेळेसच त्यांच्या अंडाशयामध्ये 2 ते 4 दशलक्ष इतक्या मोठ्या संख्येमध्ये अपक्व अंडपेशी असतात. मात्र त्या कशा असतात तर अपक्व अंडपेशी असतात. स्त्रीच्या अंडाशयामध्ये मात्र यौवन अवस्थेपासून पुढे रोजन निवृत्तीच्या वयापर्यंत दरमहा एका अंडपेशीचे परिपक्वन होते आणि तिचे अंडमोचन होते. स्त्रीच्या अंडाशयामध्ये जर आपण बघितलं तर तिची जेव्हा यौवन अवस्था सुरू होते ते पुढे रोजन निवृत्ती म्हणजे काय तर आपल्याला पुढे शिकायचंच आहे पहा. तर ते वय असतं साधारण 45 वर्ष. म्हणजे 45 वर्षापर्यंत दर महिन्याला काय होतं तर त्या अंडपेशी जी आहे त्यातली जी काही अंडाशय आहे त्या अंडाशयामध्ये ज्या काही अंडपेशी आहेत त्या अंडपेशीचे काय होते एका अंडपेशीचे परिपक्व होत असते एक अंडपेशी आणि नंतर तिचे काय होतं तर अंडमोचन होतं. स्त्री प्रजनन संस्थेचे कार्य वय परत्वे थांबवण्यास त्याला रोजन निवृत्ती म्हणतात. पहा रोजन निवृत्ती म्हणजे काय तर स्त्री प्रजनन संस्थेचे जे काही कार्य आहे ते काय होतं तर वयानुसार ते थांबलं जातं आणि त्यालाच रोजन निवृत्ती असं म्हणतात. साधारण 45 ते 50 वर्षादरम्यान स्त्रीच्या शरीरात प्रजनन संस्थेचे कार्य नियंत्रित करणाऱ्या संप्रेरकाचे स्त्रवणे विस्कळीत होते किंवा थांबते, त्यामुळे तिथं रोजन निवृत्ती येते. साधारण स्त्री 45 ते 50 वर्षापर्यंत झाली की 45 ते 50 या वर्षाच्या दरम्यान मध्ये जे काही तिचं स्त्री प्रजनन संस्थेचं कार्य आहे आणि हे कार्य चालण्यासाठी तिथं एक संप्रेरक स्त्रवत असतं. तर त्या संप्रेरक स्त्रवण्याचं कार्य काय होतं विस्कळीत होतं किंवा ते पूर्णपणे थांबून जातं आणि त्यामुळे त्या स्त्रीला काय होते तर रोजन निवृत्ती येते.
त्यानंतर फलन कसं होतं पहा. शुक्राणू आणि अंडपेशी, शुक्राणू आणि अंडपेशी, पुरुषांमधले आलेले शुक्राणू आणि स्त्रियांमधले असले अंडपेशी हे काय होतात, एकत्र येतात, संयोग होतो आणि त्यांच्यापासून काय तयार होतं, तर युग्मनज तयार होतं. आणि ही जी काही प्रक्रिया आहे या प्रक्रियेला काय म्हटलं जातं, फलन म्हणतात. आता मानवामध्ये फलनाची प्रक्रिया ही कशामध्ये होते, तर ती शरीराच्या अंतर्गत, शरीराच्या आतमध्येच होते. समागमाच्या वेळी स्त्रीच्या योनी मार्गामध्ये जे काही रेत आहे त्याला आपण वीर्य म्हणतो, ते स्खलित होतं आणि त्या रेतामध्ये जर बघितलं तर दशलक्ष संख्या असलेले शुक्राणू, त्या रेतामध्ये, वीर्यामध्ये दशलक्ष एवढ्या याच्यामध्ये संख्या असलेले काय असतात, तर तिथं शुक्राणू असतात. आणि हे असे शुक्राणू काय करतात, तर ते योनी मार्गामधून गर्भाशयात, म्हणजे अंडनलिका, गर्भाशय ते अंडनलिका, योनी मार्गातून ते गर्भाशयामध्ये येतात आणि ते कुठून येतात, तर अंडनलिका, बरोबर आहे. गर्भाशय ते अंडनलिका, ते गर्भाशयामध्ये येतात आणि गर्भाशयातून परत ते कुठे येतात, अंडनलिका. अशा प्रकारे ते प्रवेश करतात त्यातील. आणि हे असे जे काही दशलक्ष असलेले जे काही शुक्राणू आहेत, त्या शुक्राणू मधला फक्त एकच शुक्राणू, लक्षात घ्या, फक्त एकच शुक्राणू हा अंडनलिकेमध्ये असलेल्या एकमेव अंडपेशीचे फलन करते. एकच शुक्राणू आणि त्या अंडाशयामध्ये, अंडनलिकेमध्ये जी काही अंडपेशी आहे, फक्त एकाच अंडपेशीचे फलन करते. एक शुक्राणू एक अंडपेशीचे फलन करते. यौवन अवस्थेपासून ते रोजनिवृत्तीपर्यंत, म्हणजे साधारण 10 ते 17व्या वर्षापासून ते 45 ते 50व्या वर्षापर्यंत दरमहा एक अंडपेशी अंडाशयातून काय करत असते, तर बाहेर पडत असते. म्हणजेच रोजनिवृत्तीपर्यंत जवळजवळ 2 ते 4 दशलक्ष अंडपेशी, साधारणतः फक्त 400 अंडपेशी अंडाशयातून बाहेर पडतात आणि उरलेल्या मग सर्व अंडपेशी काय होतात, तर ऱ्हास पावतात, नष्ट होतात त्या. त्यानंतर पाहता, रोजनिवृत्तीचे वय जवळ येताना शेवटच्या काही वर्षात अंडाशयातून बाहेर पडणाऱ्या अंडपेशी 40 ते 50 वर्ष जुन्या असतात, बरोबर आहे. कारण 17 वर्षापासून हा, 10 ते 17 वर्षापासून हा कालखंड सुरू झालेला असतो, तो 40 ते 50व्या वर्षापर्यंत टप्प्यावरती थांबतो. मग आता 40 ते 50 वर्ष जर आपण पाहिलं, रजोनिवृत्तीच्या काळामध्ये जर बघितलं आपण, तर ते वय किती, 45 ते 50 वर्षापर्यंत असतं. तर त्यावेळेस शेवटच्या ह्या काही वर्षामध्ये अंडशयातून ज्या काही बाहेर पडणाऱ्या अंडपेशी आहेत त्या जुन्याच असणार आहेत, त्या जवळजवळ 40 ते 50 वर्षापर्यंत जुन्या असतात. आणि त्यामुळे त्या जुन्या असल्यामुळे त्यांची विभाजनाची कार्यक्षमता पण कमी झालेली असते आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये अर्धगुणसूत्री विभाजन व्यवस्थित पूर्ण होऊ शकत नाही. आणि जर अशा अंडपेशी जर फलित झाल्या तर त्यांच्यापासून जे तयार होणारे अपत्य आहे, त्या अपत्यामध्ये मात्र व्यंग निर्माण होऊ शकते. मग त्या व्यंग कोणतं आहे, तर उदाहरणार्थ जसे की त्यामध्ये डाऊन सिंड्रोमची लक्षणे आपल्याला दिसून येतात. आणि त्यामुळे हे जे काही हे आहे, रोजनिवृत्तीच्या काळानंतर हे अंडपेशी फलित होणं हे योग्य नाही. आलं लक्षात. तर या पद्धतीने इथं फलनाचं कार्य हे चालतं. ठीक आहे, तर व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि व्यवस्थित अभ्यास करा.